यार तो बड़ा झुंड है। चला बाबा आमच्याकडे काही नाही, रोज येऊ नका। अरे कशाला येत आहे ना आमच्याकडे। सुप्रभात मित्रांनो, वेलकम बॅक टू ट्रॅव्हल करपणो। आणि आज आमचा आहे दिवस दुसरा आणि आज आम्ही सकाळची सुरुवात करतो आहे मांगीतुंगीपासून। मांगीतुंगी एक बेसिकली जैन मंदिर आहे। मंदिर तर बंद आहे पण वरती जायला अलाव करतात व्हाय द स्टेप्स। सो आम्ही काल रात्री इथेच आलो, इथेच झोपलो। टेंट्स तर होतेच आमच्याकडे। सो आता सकाळचे 7:15 वाजलेत हो आणि आम्ही आता ट्रॅक चालू केलेलं आहे। बघा काय मस्त वाटतं आहे। हाय मांगी आणि हाय तुंगी। इथे जे यात्री आहेत त्यांच्यासाठी बघा असे आराम करण्यासाठी, स्टॉप घेण्यासाठी काही रेस्ट पॉईंट्स बनवलेत। थोड्या थोड्या अंतरावर आहेत त्यामुळे तुम्ही आरामात येऊ शकता, रेस्ट करू शकता आणि मग ट्रॅक कंटिन्यू करू शकता। काय झालं पोट्यांनो, का थांबले? हो का, खूप मागे राहिले। अच्छा असं आहे काय? ठीक आहे ठीक आहे, थांब ना मी इथे पाठी जरा। इथे पण बरीच काही काही मंदिरं आहेत, सगळी बंद आता, पण ज्या चालू होतील आणि तुम्हाला इथे व्हिजिट करायचं असेल तेव्हा हा पहिला स्टॉप आहे जिथे मंदिर आहेत। हे सगळे प्राचीन केव्स नाही वाटत, हे रिसेंटली जेव्हा याचं रिनोव्हेशन झालं असेल तेव्हा बनवले आहेत। स्टेसाठी असतील मोस्ट प्रॉबली, पण कोणी वापरत नाही असं वाटतंय। इथे बरेच छोटी छोटी मंदिरं आहेत, आता मला माहीत नाही पर्सनली। इथे असे एक बऱ्याच ठिकाणी थोडे थोडे वॉच टॉवर्स पण आहेत, तसं हाय तिथे बघू शकता। बट आय डोंट नो की हा वॉच टॉवर सिक्युरिटीसाठी आहे की लोकांना बघण्यासाठी। एनिवेज सनराईज जस्ट होतोय, वा काय मस्त वाटतंय। वाव आणि ही रेंज फुल मस्त। सालेर सलोटा दिसतोय, हरगड आणि मुल्लेर सुद्धा दिसतोय। मोरा एका डोंगरामागे लपलेला आहे, बघू अजून वरती जाऊन दिसतो का। आणि छान वाटतंय। तुम्ही बघू शकतात की नाही आय डोंट नो, बट हा सालेर आहे, हा सालोटा आहे आणि हा हरगड आहे हावाला आणि हा मुल्लेर आहे। मुल्लेरच्या मागे मोर आहे, आत्ता दिसत नाही इथून। आणि हा पीक कोणता आहे आणि हा पीक कोणता आहे कोणाला माहिती असेल तर नक्की सांगा, पण मस्त वाटतंय। एक वॉटर ब्रेक घेतला, थोडेसे ड्रायफ्रूट्स आणलेले तेही खाल्ले आणि आता आम्ही मिडवे पोचलो आहे। अजून अर्धा ट्रॅक करायचा आहे, पण आत्ताचा जो अर्धा ट्रॅक आहे ना तो जरा जास्त स्टीप आहे, त्यामुळे बघू किती वेळ लागतो। सो जर तुम्ही गाडीने येत असाल, वरपर्यंत गाडीने यायची पण सोय आहे। पर पर्सन काही नॉमिनल कॉस्ट घेतात, ट्रस्टचीच गाडी असते, तुम्ही स्वतःची व्हेकल घेऊन नाही येऊ शकत। सो शेअरिंग बेसिसवर ती गाडी येते, ती गाडी खालपासून
तुम्हाला असं करत इथपर्यंत सोडते, या पॉईंटपर्यंत. मग तिथून तुम्हाला मूर्तीकडे जायचं असेल तर तिथे जा, आणि नंतर मांगीतून गेलं जायचं असेल तर इथून येऊन मग तुम्हाला परत मांगीतुंगीकडे जायचं आहे. इथे आरतीचे पण काही टायमिंग्स आहेत, दर्शनाचे पण काही टायमिंग्स आहेत. सो इथून तुम्ही गेलात ना की भगवान ऋषभदेव यांची 108 फुटाची एक मूर्ती आहे. सो इथून तुम्ही ती दर्शन घेऊ शकता. सध्या बंद आहे ऑफकोर्स बिकॉज ऑफ कोविड, बट ज्या काय आहे संपेल तुम्ही इथे या आणि व्हिजिट करा. आणि आम्ही आता कंटिन्यू करतो पुढचा ट्रॅक. अजून भरपूर आहेत का वरती? ते नाही, ते मूर्तीकडे ना, तिकडे वरती चालले मेन मांग. अच्छा, गेले गेले. इथे माकडांचा थोडा उपद्रव आहे, त्यामुळे थोडे ग्रुपमध्ये जातो आम्ही. काठी घेऊन या, काठी नसेल तर चढतात अंगावर. माडे नाही बाबा, नाही चल. नाही माझ्याकडे काय, इधर तो बडा झुंड आहे. चला बाबा, आमच्याकडे काही नाही, उगाच येऊ नका. अरे कशाला येत आहे, नाही आमच्याकडे. फायनली आम्ही पोचलो आहे आता मांगीच्या टॉपला, आणि मस्त वाटतंय. इथे पाण्याचे टाकी आहेत बरोबर, पण सध्या बिकट परिस्थिती आहे. वाव. आणि मांगीला पूर्ण प्रदक्षिणा घालायची असते. सो ही एक अशी प्रदक्षिणा घालतात लोक, आणि छान वस्तू आहे, मस्त वाटलं. ऊन आहे, मॉन्सूनला तर जबरदस्त व्ह्यू असणार आहे. आय मीन नॉट इन द पीक ऑफ मॉन्सून, मॉन्सून संपल्यावर किंवा थंडीत पण जबरदस्त व्ह्यू असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आम्हाला 3 मुलं धुळ्यातले भेटले. सो ते नेहमी इथे येतात. सो त्यापैकी एकाने सांगितलं की दुपारनंतर मांगीतुंगीला सोडत नाहीत. सो तुम्ही जर प्लॅन करत असाल दुपारनंतर चढायचा तर मांगीतुंगी बंद असतं, एस्पेशली जेव्हा गर्दी कमी असते वीकडेजला, कारण का बिबटे इथे वर येऊन बसतात यार, इथे पण किंवा त्या खालच्या पट्ट्यावर पण. त्यामुळे दुपारी येऊ नका, बंदच असतं. सो जरा सांभाळून, आणि रात्रीचं पण सांभाळून, त्यामुळे बऱ्यापैकी प्रकाश झाल्यावरच ट्रेकिंग चालू करा. आणि आता आम्ही डिसेंट चालू केलं आहे मांगीवरून. मस्त आहे इथे नक्की या, आणि तुंगीला जाऊ आता. मध्ये माकडे आहेत त्यामुळे सगळे परत आम्ही ग्रुपने चाललोय. काय मस्त व्ह्यू दिसतोय तुंगीचा उतरताना. आणि आता आय थिंक तुंगीला पण चढायचं आहे. सो ते चढण आय थिंक 10-15 मिनटाचं असेल. सो ओवरऑल हा गड तुम्ही आरामात 3 ते 4.5 तासात करू शकता, म्हणजे मी स्टार्ट टू एंड चढून सगळं फिरून आणि उतरून आरामात करू शकता. अर्थात तुम्हाला एकदम डिटेल्ड दर्शन घ्यायचं असेल तर वेळ लागेल, पण बघू आता. Thank you.
आम्ही आता तुंगीच्या टॉपला पोहोचलोय. तुंगीलाही पूर्ण प्रदक्षिणा घालतात. सो बघूया इथे काय काय दिसतंय. मांगीला तर बरेच जास्त देवाणी मूर्त्या होत्या, स्वामींच्या मूर्त्या होत्या. इथे बघूया जरा कमी आहेत असं कळलेलं आहे. आम्ही आता डिसेंट सुरू केला तुंगीचा. जरा टाइमपास झाला तिथे, पण ठीक आहे. आता उतरताना पटापट उतरू. लिंबू सरबत पेलो आणि आता पटापट उतरतो. थोडा उशीर झाला आहे आम्हाला. यानंतर आता परत जायचं सलोटाला. आम्हाला आता यानंतर जायचं सलोटाला आणि साल्लेरला जाऊन स्टे करायचा. जरा उशीर झाला आहे, 10:30 वाजून गेले. भर उन्हाचं चढावं लागणार आहे. सो जवळजवळ 1/2 तासात तुम्ही खाली पोचतात. आणि ओवरऑल हा बघायला गेलं तर ट्रेक साधारण 3 ते 4 तास आहे जर तुम्ही सकाळी लवकर सुरू केलं तर. त्यामुळे सकाळी लवकर सुरू करा. भर उन्हात करण्यात काहीच पॉईंट नाही आहे, खूप ऊन लागेल आणि तुमचा ट्रॅक टाईम जो आहे तो अजून वाढेल. बाकी रिस्की तर काहीच नाही आहे. सगळीकडे स्टेप्स आहेत, रेलिंग्स आहेत, त्यामुळे रिस्क फॅक्टर बिलकुल 0 आहे. एन्ड्युरन्स म्हणाल तर थोडा एन्ड्युरन्स लागेल, कारण का कुठे कुठे एकदम स्टीप आहेत. सो त्या हिशोबाने प्लॅन करा. आणि जस्ट मान्सून नंतर आलात तर जबरदस्त व्ह्यू मिळेल. पूर्ण ग्रीन असेल माउंटन, त्यासोबतच क्लाउड्स पण असतील, जाम भारी वाटेल. सो मांगीतुंगीचा व्हिडिओ मी आता इथेच संपवतो आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. टिल देन बाय बाय, टेक केअर.